ही श्रावणीने बनवलेली कंठी आहे. खास डोंबिवलीवरून पाठवली आहे श्रावणीने आपल्या लाडक्या बाप्पासाठी. तर आता मंदार पूजेच्या वेळी घालतोय. ह्या लहान मुलांचं भरपूर प्रेम असतं आपल्या बाप्पांवर आणि ते गावाला यायला एकदम रेडीच असतात. पण सध्याच्या रिस्ट्रिक्शन्समुळे आणि त्याच्यानंतर त्यांच्या अभ्यासामुळे वगैरेनी त्यांना यायला जमत नाही किंवा वडिलांची वगैरे शिफ्ट असते जॉबमुळे, त्यांच्यामुळे त्यांना यायला जमत नाही गावाला. तर त्यांचा भरपूर हिरमोड होतो. पण अशा गिफ्टच्या स्वरूपात ते बाप्पांची सेवा करत असतात. छोटी मुलं. खोल ना डायरेक्ट. मंदार आणि गणेश दादा आता कंठी घालतायत श्रावणीने दिलेली. पाठी करू की इथपर्यंत हा तेवढाच. आता बघा तेवढा माप घे फक्त बरोबर. आता बांधतोय. हा डायरेक्ट बांधून घे. हा निसर्डी गाठ वगैरे मारलास तरी चालता. मस्त अशी शोभून दिसते कंठी आणि पूजेच्या वेळी आता घातली आहे बाप्पांना. वाव. 2 मारलाय ना? हो. बस मस्त एक नंबर. ही आहे आमची श्रावणी आणि श्रावणीने गणपतीसाठी कंठी पाठवली होती. कंठी घातल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती अतिशय सुंदर अशी दिसत होती. मस्त. तर आता मंदाराने गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे आजच्या दिवसाची. त्याच्यानंतर आता गणेश दादा उत्तर पूजा करत आहे. उत्तर पूजेच्या वेळी आमच्या इथे गणपती बाप्पांच्या डोक्यावर गंध लावला जातो, म्हणजे उत्तर पूजा झाली असे आम्ही समजतो. आणि त्याच्यानंतर मग गणपती बाप्पांना आसनावरून 3 वेळा हलवलं जातं आणि नंतर मग आम्ही बाहेर वळईमध्ये घेतो. गणपती बाप्पा आज चाललेत गावाला. तर मित्रांनो, गणपती बाप्पांसाठी खास इथे शिदोरी बनवली जाते. तर आपण एक केळीचं पान वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण तांदूळ, सुपारी, डाळ, गूळ, खोबरा, त्याच्यानंतर तेरड्याची फुलं, जास्वंद, गंध, हळद, कुंकू, तर अशा प्रकारच्या सर्व वस्तूंची एक आपण शिदोरी बनवतो. शिदोरी म्हणजे काय, तर बाप्पा आता त्यांच्या प्रवासाला निघालेत, त्यांच्या गावाला निघालेत. तर पुढच्या वर्षी ते परत गणेश चतुर्थीला आपल्या इथे येणार. तर या त्यांच्या वर्षभराच्या प्रवासासाठी आपण त्यांना एक शिदोरी देतो. बाहेर भरपूर फटाके वाजत आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन खूप धूमधडाक्यात होणार आहे. तर खास शिदोरी आपण त्यांच्या पुढच्या वर्षभराच्या प्रवासासाठी त्यांना आपण देतो. तर आता ही मी पॅक करत आहे. यांना आपण धाग्यामध्ये वगैरे बांधून ते आपण गणपती बाप्पांच्या उजव्या हातामध्ये देणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण गणपती बाप्पांचं विसर्जन चालू करणार आहोत. इकडे अमोल सारवतोय. या वळेमध्ये आपण गणपती बाप्पांची मूर्ती इथे ठेवणार आहोत उत्तर पूजेसाठी आणि इकडे मंदार काम करतोय लॅपटॉपवर. अमोलने सारवून झाल्यानंतर गणेशदादाने सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. हे सर्व काम आम्हीच करतोय. महिला मंडळ पूर्ण नैवेद्य बनवण्यात बिझी आहेत. तर तो नैवेद्य कोणता दाखवतात गणपती विसर्जनाच्या वेळी तो देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. गणपती बाप्पांसाठी खास नैवेद्य आहे बिर्डींचा. तर ही बिर्डी बनवली जाते गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी आणि हा नैवेद्य दाखवला जातो. आता याच्यानंतर बाप्पांची उत्तर पूजेची आरती होणार आहे. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उक्षेंदुराची, कंठी धडके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणजुनुती नुपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यानी पाईन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंदे पूजिन भावे वाळीन मने नमा त्वमेव माता च पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे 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 गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. हे 3 वेळा हलवतो या मोरया गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया समय गणपती बाप्पांची मूर्ती बाहेर वळेमध्ये आणल्यानंतर आपण आता जी मंडपी आहे त्या मंडपीची आपण फुलं वगैरे थोडी काढणार आहोत आणि ती आपण पाण्यामध्ये विसर्जन करणार आहोत. इतर फुलोऱ्यासोबत आपण मंडपीला बांधलेला नारळ देखील घेणार आहोत. हा नारळ आपण ज्यावेळी मांडावर गणपती बाप्पांना गारानं घालतो तर त्यावेळी हा नारळ वाढवणार आहोत. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या. टाकली भेटली ना. जा पुढे आता वरती घ्या परत इकडे परत पाठीमागे ह्या नाही गणपती इकडे तोंड करून जाय. गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.
बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उपेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने नमा मोरया रे बाप्पा मोरया रे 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 गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया नीर मामा की जय होय महाराजा होय महाराजा होय महाराजा होय गणपती बाप्पा अरे तकडे सोडतो गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती उंदीर मामा की जय पण पडत चालू मंदिराचा तिकडून ये. जातला आता खाली आणि जाऊ करता होय होय नाही खाली नाही हा नको पाय धरू नको फक्त उभं राहू. खाली खाली होय पैसे नाही वाटतं प्रवास कमी आहे पाणी मागाशी बघितले होय होय मंदा जा ना पुढे. मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. एक मिनिट हा. अमल्या आता तू पकड पकडणं म्हणे दादा तू जरा मागे ये. पकडलं आता काही नाव खाली होतात तू कडे आतमध्ये या खाली पाय लाव व्यवस्थित नीट खाली तू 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 खाली पाय लाव फक्त गणेश तू तू बाजूच आहे ना हा तू आमल्या फक्त पाठी हळूहळू जा म्हणजे मध्ये डायरेक्ट एकदम शार्प पडदा असतो बघ दगडा खाली गणपती पकड ना पाठी मी पकडले दगड आला होय खाली तिथे पाय खाली दगड पाटाखाली बरोबर दगडा हैसून मागे मागून ये असं. हा आता इतर बघ हायचं माझ्या मते होत चला खोला मस्त कमरे एवढा पाणी. एक मिनिट आता इथं याकडे काय जानवे वगैरे पकड गणेश इकडे गणेश आता जानवे काढणे सगळा काढ पकडलंस ना. होय आम्ही पकडल्या मंदिर बाजूला झालं जानवे काढून हात बघ ओके ना 3 वेळा बुडवायचं हा गणेश दादा मागणे राहू ओके मोरया खाली जातो मोरया हा बस व्हिडिओ बरोबर आहे व्हिडिओ त्याच्याकडेच राहून पाठ घे अंधार पाठ घे हा अशीच ठेव सरळ खाली बरोबर आहे तो आता फक्त मागणार एक दगड घे एक दगड घे कोंबड्या बंद कर
फायनली गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण आता रिकामी पाट घेऊन आलो आहोत आणि येताना आपण व्हाळातली माती थोडीशी आणली आहे आणि आता आपण या पाटावर विडा आणि प्रसाद ठेवलेला आहे. याच्यानंतर आता जे सर्व भाविक आलेले आहेत विसर्जनासाठी त्यांना प्रसाद वाटल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाणार आहे. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा.